jangkau. Factorization method nantar pushi method ini, ti manja completing square method kiwa perfect square method. Tapi ya method mana dikai, tiap ada apa samudhi. Ada factorization method mana dipilih dikai kerja kasih word sabat guna kar, maksudnya pada beris, ya pada tiap dua angka shota, ane maten nacin ngedetar. आणि त्याचे जे नियम आहेत ते पण मागच्या तासाला झालेले पण आज आपण थोडं समजू समजा अशा दोन संख्या आपल्याला भेटल्यास नाही किंवा सापडल्यास नाही तर म्हणजे एक उदाहरण पा समजा हे उदाहरण x स्क्वेअर प्लस 2x प्लस 9 इज इक्वल टू 0 मी एक एग्जांपल घेतलं x स्क्वेअर प्लस 2x प्लस 9 इज इक्वल टू 0 आणि मी फॅक्टरायझेशन नुसार विचार केला का अशा दोन संख्या गुणाकार 9 येणार पाहिजे आणि त्यांची बेरीज केव्हा जावा की 2 येणार पाहिजे अशा कोणत्या दोन संख्या आणि मी विचार केला 9 एक 9 पण यांची बेरीज 10 होती वजाबा की 8 येते नंतर विचार केला 3 3 9 तर 3 आणि 3 ची बेरीज तर 6 होती वजाबा की 0 येते अशा दोन संख्या कोणत्या आहेत तर त्यांचा गुणाकार पण 9 येणार पाहिजे आणि बेरीज पण 9 येणार पाहिजे ते या दोन संख्या आपल्याला माहित नाहीये किंवा अशक्य माहीत असणार आता असू शकतात पण आपण फॅक्टरायझेशन मेथडनुसार त्या सध्या आपल्याला सापडणार नाही म्हणून अशा उदाहरणांसाठी आपल्याला पुढची मेथड आलेली आहे ती म्हणजे कॉम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड आणि ती काय ती आपण समजून घेऊ कॉम्प्लिटिंग स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस 2x मायनस 5 इज इक्वल टू 0 आणि हे उदाहरण आपण काय करू हे उदाहरण आपण परफेक्ट स्क्वेअर मेथड किंवा कॉम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडने समजू कारण या फॅक्टरायझेशनने जर विचार केला तर अशा दोन संख्या नाही तर गुणाकार 5 यायला पाहिजे आणि वजाबाकी 2 अशा दोन संख्या नाही शक्य नाही सध्या मग आपण काय करायचं पहिलं काम काय करतात कॉम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडमध्ये जो थर्ड टर्म आहे त्या थर्ड जो थर्ड टर्म आहे त्या थर्ड टर्मची जागा बदलतात म्हणजेच तो उजव्या बाजूला नेतात म्हणजेच एक्स स्क्वेअर प्लस 2x इज इक्वल टू 5 म्हणजे पहिलं काम काय करतात का जी थर्ड टर्म आहे ती उजव्या बाजूला नेतात इक्वल साईनच्या दुसऱ्या बाजूला ती थर्ड टर्म नेतात आणि ही थर्ड टर्म त्या बाजूला नेल्यानंतर नवीन थर्ड टर्म तयार करतात नवीन मग ती कसे तयार करतात त्याचं एक सूत्र आहे थर्ड टर्म इज इक्वल टू थर्ड टर्म इज इक्वल टू 1 अपॉन 2 इनटू कोएफिशिएंट कोएफिशिएंट ऑफ x ब्रैकेट स्क्वेअर ही नवीन थर्ड टर्म यानुसार तयार होते 1 अपॉन 2 इनटू कोएफिशिएंट ऑफ x कोएफिशिएंट ऑफ x x चा कोएफिशिएंट काय येतो 2 x स्क्वेअर चा नाही x चा कोएफिशिएंट काय 2 आणि मग त्यानुसार इथं आपण असं लिहिलं 1 अपॉन 2 इनटू 2 ब्रैकेट स्क्वेअर आणि 2 2 कॅन्सल झाला जर भाग गेला अधिक नाही गेला तर फ्रॅक्शन तसाच घ्यायचा आणि त्याचा स्क्वेअर करायचा म्हणजे इथं फक्त 1 शिल्लक राहिला आणि त्याचा स्क्वेअर काय होतो 1 म्हणजे झाली थर्ड मग पहिलं काम काय करतात थर्ड पण परफेक्ट स्क्वेअर मध्ये किंवा कॉम्प्लिट स्क्वेअर मेथड मध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवा x स्क्वेअर ला इथं सरळ गुणक नाही आणि कॉम्प्लिट स्क्वेअर मेथड वापरण्याआधी हे नीट एकदा चेक करायचं एक्स स्क्वेअरला सहगुणक आहे आणि जर असेल सहगुणक तर तो पहिलं काम करतात काढून टाकतात मग कसा काढायचा तर जो सहगुणक असेल त्याने प्रत्येक पदाला बाद द्यायचा आणि म्हणजेच एक्स स्क्वेअरचा कोएफिशिएंट निघून जातो मग लक्षात ठेवा एक्स स्क्वेअरला जर कोएफिशिएंट असेल एक्स स्क्वेअरला तर तो पहिलं काम काय करतात तो काढून टाकतात आणि नंतर मग थर्ड टर्म तयार करतात इथं कोएफिशिएंट नाहीये आणि मग आपण डायरेक्ट काय केलं इथं थर्ड टर्म तयार केली आणि ती आली 1 नंतर काय करतात ही जी थर्ड टर्म ही आता जे नवीन आपण इक्वेशन लिहिलं एक्स स्क्वेअर प्लस 2x इज इक्वल टू 5 याच्या दोन्ही साईडला ऍड करतात दोन्ही साईडला म्हणजे ऍड थर्ड टर्म ऍड थर्ड टर्म ऑन बोथ साईड बोथ साईड दोन्ही बाजूला थर्ड टर्म ऍड दोन्ही बाजू म्हणजे या दोन्ही बाजू मग या बाजूला आहे एक्स स्क्वेअर प्लस 2x
याच्यामध्ये ही थर्ड टर्म ऍड केली म्हणजे प्लस 1 त्याच पद्धतीने ज्या तिकडची बाजू होती 5 त्याच्यामध्ये पण थर्ड टर्म ऍड केली म्हणजे 5 प्लस 1 हे का करायचं याचं कारण असं होतं का आता जी उजव्या डाव्या बाजूला जी ट्रायनॉमियल आलेली ती ट्रायनॉमियल ही कोणत्या तरी ब्रॅकेटचा स्क्वेअर असते आणि ते कसं शोधायचं आपण तर पहिल्यांदा x स्क्वेअर तर त्याचा रूट काढला x स्क्वेअरचा रूट येतो x नंतर शेवटची टर्म ती 1 थर्ड टर्म 1 आणि तिचं पण रूट काढला ते 1 आणि मधल्या पदाचं चिन्ह घेतलं मधल्या पदाचं चिन्ह काय प्लस ते आणि असं ब्रॅकेट मध्ये लिहिल्यानंतर या ब्रॅकेटचा स्क्वेअर ती ट्रायनॉमियल राहते म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे घडणारच ती ट्रायनॉमियल कोणत्या तरी एका ब्रॅकेटचा स्क्वेअर राहतच पहिल्या आणि शेवटच्या टर्मचं रूट काढायचं आणि मधल्या पदाचं साईन द्यायचं आणि इथं ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरचं सूत्र वापरलं ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर तर या ब्रॅकेटचा स्क्वेअर बरोबर हाच तयार होतो एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 1 इथं बघ एक्स प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग नंतर या दोन्ही गुणाकाराची दुप्पट म्हणजेच 2x आणि नंतर 1चा वर्ग 1 मग या ठिकाणी ब्रॅकेटचा स्क्वेअरच तयार होतो आणि म्हणून या मेथडला कॉम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड म्हणतात या बाजूला झाला ब्रॅकेटचा स्क्वेअर आणि त्या बाजूला जे ॲडिशन होईल ती तशीच म्हणजेच 5 प्लस 1 6 याच्यानंतर दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट काढायचं कारण या बाजूला ऑलरेडी स्क्वेअर आहेच ब्रॅकेटचा तर त्याचा स्क्वेअर रूट म्हणजे तोच ब्रॅकेट कारण ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजे ब्रॅकेटचा दोन वेळा गुणाकार आणि त्याचा रूट स्क्वेअर आहे त्याचं रूट काढलं म्हणजेच तो ब्रॅकेट आहेच त्याचं उत्तर आहे म्हणजेच पुढे एक आपण असं लिहायचं टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड दोन्ही बाजू या बाजूचं एक्स प्लस 1 कारण ब्रॅकेटचा स्क्वेअर होता इज इक्वल पण त्या बाजूला जो 6 आहे त्याचं रूट येत नाही 6चं रूट नाही म्हणून रूटमध्ये 6 तसंच राहील पण कधी पण स्क्वेअर रूट हे प्लस मायनस राहत प्लस मायनस का राहतं कारण समजा आपण असं विचारलं 25चं स्क्वेअर रूट काय तर 25 हा 5चा पण वर्ग आहे आणि वजा 5चा पण वर्ग आहे दोघांचा वर्ग आहे मग 5 पॉझिटिव्ह पण आहे 5 निगेटिव्ह पण आहे तसंच इथं 6चं जे स्क्वेअर रूट आहे ते पॉझिटिव्ह पण राहील आणि निगेटिव्ह पण राहील आणि मग ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह लिहिल्यानंतर पुढचं आपलं काम काय आता फक्त आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची कारण आपण क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये सोल्युशन काढतो ते एक्स सोल्युशन राहतं रूट्स राहतात ते एक्स राहतात मग प्लस 1 त्या बाजूला जाताना काय होईल मायनस 1 मग तो मायनस 1 जाण्याआधी आपण हे जे रूट आहे हे दोन बघितले म्हणजेच एक्स प्लस 1 इज इक्वल टू पहिले पॉझिटिव्ह रूट 6 लिहिलं आणि एक्स प्लस 1 इज इक्वल टू एकदा निगेटिव्ह रूट 6 लिहिलं असे दोन भाग लिहिले एकदा प्लस एकदा मायनस आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला एक्स व्हॅल्यू काढायची प्लस 1 त्या बाजूला आता काय होईल मायनस 1 म्हणजेच एक्सची व्हॅल्यू अशी रूट 6 मायनस 1 तसंच दुसऱ्या बाजूला एक्स इज इक्वल टू निगेटिव्ह रूट 6 मायनस 1 या दोन्ही ठिकाणी एक्स वर्ग अशी रूट 6 मायनस 1 आणि एकदा निगेटिव्ह रूट 6 मायनस 1 तर असा प्रश्न पडली तर बेरीज वजाबाकी होईल का तर होणार नाही कारण ही सर्व म्हणजे रूटमध्ये 6 आहे आणि 1 हा बाहेर यांची वजाबाकी होत नाही मग हेच त्याचं फायनल उत्तर आहे आणि मग सोल्युशन म्हणजेच त्याचे रूट्स असे आहे रूट्स पहिला ब्रॅकेट रूट 6 मायनस 1 दुसरा मायनस रूट 6 मायनस 1 ब्रॅकेटमध्ये या दोन्ही व्हॅल्यू आहे आता आपण त्याच एक्झरसाइज मधलं म्हणजे 2.3 एक्झरसाइज मधलं अजून एक उदाहरण घेत आहोत ते म्हणजे 7 आणि ते उदाहरण असं आहे 5x² इज इक्वल टू 4x प्लस 7 तर पहिल्यांदा मी काय करतो तर 4x उजव्या बाजूकडून डाव्या बाजूला म्हणजेच 5x² मायनस 4x इज इक्वल टू 7 आणि आपल्याला जे ओरिजिनल ते थर्ड टर्म असती ती तर उजव्या बाजूला न्यायचीच राहते ती तर ऑलरेडी आहे म्हणून असंच ठेवलं पण मी मागच्या वेळेस सांगितलं मागच्या अगोदरला का जर
x square ला कोई पिछना सर तो पहले काढून टाकायचा काढून कसा टाकायचा का त्या कोएफिशिएंटनी प्रत्येक संख्येला प्रत्येक टर्मला काय करायचा भाग द्यायचा मी तो 5 ने प्रत्येकाला मला भाग द्यायचा 5 मग 5 ने मी जर पहिले तर भाग देतो मी 5x स्क्वेअर ला 5 ने भाग दिला तसंच 4x - 4x ला पण 5 ने भाग दिला आणि 7 ला सुद्धा 5 ने भाग दिला तो 5 5 कॅन्सल काय शिल्लक राहील x स्क्वेअर नंतर -4/5x = 7/5 तो या पद्धतीने पाहिलं तिथे उदाहरण तयार झालं आणि आपल्याला इथं कॉम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड वापरायची आपल्याला या टाइपिंग्स ते तयार करायचं होतं आणि x स्क्वेअरचा सहगुणक कितून निघून गेला मग पुढचं काय करतो आपण का थर्ड टर्म काढतो आणि थर्ड टर्मचं सूत्र काय आहे थर्ड टर्मचं 1/2 × 4 ऑफ x पण एक इथं पण एक लक्षात ठेवा इक्वेशन x मध्ये म्हणून कोएफिशिएंट ऑफ x इक्वेशन जर y मध्ये असेल तर इथं काही कोएफिशिएंट ऑफ y तो बदल मात्र करायचा आता या ठिकाणी 1/(x) कोएफिशिएंट ऑफ x काय तो 4/5 -4/5 -4/5 ब्रॅकेट चा स्क्वेअर आता इथे एक मध्ये ब्रॅकेट आहे म्हणून बाहेर चिन्ह स्क्वेअर आणि दोन्ही भाग जातो चार दोन भाग दिला बेदुने चार म्हणजे वजा दोन शिल्लक राहील म्हणजे -2/5 हे ब्रॅकेट मध्ये शिल्लक राहील आणि त्याचा स्क्वेअर -2/5 चा स्क्वेअर होतो 4/25 आणि मग तो तसाच राहील पुढे 4/25 ही झाली थर्ड पुढे काय करतो आपण ती थर्ड टर्म आपण दोन्ही बाजूला ऍड ऍड थर्ड टर्म ऑन बोथ साइड ऍड टीटी म्हणजे थर्ड टर्म ऑन बोथ साइड दोन्ही बाजूला थर्ड टर्म ऍड दोन्ही बाजू म्हणजे या मग इकडची बाजू आहे लेफ्ट हँड साइड x स्क्वेअर -4/5x याच्यामध्ये थर्ड टर्म म्हणजे 4/25 आहे प्लस 4/25 इज इक्वल जी उजी बाजू होती 7/5 त्याच्यामध्ये पण ऍड काय केलं 4/25 7/5 प्लस 4/25 दोन्ही साईडला 4/25 ऍड आणि परत एकदा उजव्या डाव्या बाजूला जी ट्रायनॉमियल आली होती ही एका ब्रॅकेटचा स्क्वेअर आहेच आणि तो कसा ओळखायचा पहिल्या टर्मचं स्क्वेअर म्हणजे x स्क्वेअरचा स्क्वेअर रूट x शेवटच्या टर्मचा स्क्वेअर रूट म्हणजे 4/25 चा स्क्वेअर रूट 2/5 आणि मिडल साइन म्हणजे माइनस तर ही ट्रायनॉमियल या ब्रॅकेटचा स्क्वेअर आहेच आणि नंतर पुढे इज इक्वल त्या ठिकाणी आता छेद समान नाही 7/5 प्लस काय 4/25 7/5 प्लस 4/25 छेद समान करावा लागेल कारण बेरीजचा नियम छेद समान झाल्यास केल्याशिवाय बेरीज होत नाही मग आपल्याला पहिल्या अपूर्णांकाला 5 ने मल्टिप्लाय करायचे म्हणजे 7/5 ला अंशाला पण आणि छेदाला पण 5 ने मल्टिप्लाय करायचा आणि मी तो मल्टिप्लाय करून डायरेक्ट असे लिहितो 7 × 5 = 35 5 × 5 = 25 प्लस 4/25 म्हणजे पहिल्या अपूर्णांकाला मी 5 ने मल्टिप्लाय केला दुसरा अपूर्णांक तसाच ठेवला पहिला ब्रॅकेट जो आहे लेफ्ट हँड साइडचा तो तसाच आहे त्याचा स्क्वेअर आता तिकडे ऍडिशन होईल छेद समान झाल्यावर अंशांची बेरीज होती छेद तसाच राहतो म्हणजेच 39/25 इथपर्यंत आले आणि याच्या पुढे काय करतात टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड दोन्ही बाजूचा स्क्वेअर रूट काढतो टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड दोन्ही बाजू ती तर ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे म्हणून रूट इज x -2/5 म्हणजे ब्रॅकेट निघून जाईल फक्त ब्रॅकेट मधलं ब्रॅकेटचा दोनदा गुणाकार असल्यामुळे उत्तर येईल x -2/5 आणि दुसऱ्या बाजूला 39/25 त्यामध्ये 39 रूट येत नाही मात्र 25 रूट येतो पण रूट हे कसं लिहितात प्लस मायनस मध्ये आणि म्हणून इज इक्वल टू प्लस मायनस रूट 39/5 कारण 39 रूट येत
नाही आणि नंतर याच्या नंतर प्लस माइनस आहे ते दोनदा लिहावा लागेल एकदा प्लस आणि एकदा माइनस म्हणजे पुढे असे x minus 2 upon 5 is equal to एकदा प्लस 39 root 39 upon 5 म्हणजे पॉझिटिव्ह root 39 upon 5 आणि दुसऱ्या वेळेस x minus 2 upon 5 is equal to negative root 39 upon 5 एकदा पॉझिटिव्ह एकदा निगेटिव्ह आणि मग एवढं झाल्यानंतर मग आपल्याला काय राहिलं फक्त आता जो निगेटिव्ह 2 upon 5 दोन्ही बाजूला त्यावर काय लिहायचं आहे प्लस मध्ये आपल्याला लिहायचं आहे आणि मग आता त्याच्या पुढचा भाग आहे मग एकदा प्लस आणि मायनस आपण लिहिलेलं आहे आणि मग त्याच्या पुढचा भाग आहे माइनस 2 upon 5 माइनस 2 upon 5 डावा उजवीकडे जाताना प्लस होणार म्हणजे रूट 39 अपॉन 5 प्लस 2 अपॉन 5 आणि या ठिकाणी छेद समान असल्यावर छेद तसाच लिहितात आणि अंशांची बेरीज करतात इथं अंशांची बेरीज होणार नाही कारण इथं रूट 39 आणि 2 या दोघांची बेरीज होत नाही एक रूट मध्ये एक रूटच्या बाहेर आहे यांची बेरीज होणार नाही पण आपण फक्त त्या स्वरूपात ॲडिशनच्या स्वरूपात फक्त लिहायचं ते कसं येईल मग रूट 39 प्लस 2 तर ही झाली पहिल्यांदी एक्स किंमत त्याच प्रकारे दुसऱ्या ठिकाणी सुद्धा इथं फक्त निगेटिव्ह रूट 39 आपण 5 आणि मायनस 2 आपण पाहिजे तर काय होणार प्लस त्याच पद्धतीने इथं पण प्लस झालं इथं पण छेद समान आहे छेद तसंच लिहिलं इथं पण अंशांची बेरीज करायची पण ती होणार नाही मग आहे तसंच रूट 39 प्लस 2 हे त्याचं ॲन्सर हेच ॲन्सर आपण असं पण लिहू शकतो एक्स इज इक्वल टू 2 प्लस रूट 39 चिन्ह न बदलता फक्त त्यांचा विक्रम आणि या ठिकाणी 2 मायनस रूट 39 अपॉन 5 या पद्धतीने सुद्धा आपण लिहू शकतो आणि हे आहे त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स या पद्धतीने दोन रूट्स आहे 2 प्लस रूट 39 अपॉन 5 2 मायनस रूट 39 अपॉन 5 तर ही आहे कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड